all of you. नेक्स्ट वीकमध्ये तुमची ISC एक्झाम आहे. सो ऑल द बेस्ट फॉर युअर ISC एक्झाम. ॲज आय हॅव ऑलरेडी सेट सिलेबस आपला इनऑर्गॅनिक पॉलिमर आणि आयर्न आणि स्टीलवरती असणार आहे. सो आयर्न आणि स्टीलवरती तर तुम्ही एक्झाम दिलेली आहे, त्यामुळे त्याचे क्वेश्चन्स तुम्हाला येतीलच. फक्त इनऑर्गॅनिक पॉलिमरचा चांगला अभ्यास करा. आणि यावेळेस परत एकदा सांगते की रिटेस्ट होणार नाहीये. सो दोन्ही टेस्टमध्ये दोन्ही ISC मध्ये मिळून तुम्हाला पास व्हायचं आहे. की टेस्ट होणार नाहीये यावेळेस. तो सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे की आपल्याला या दोन्ही टेस्टमध्ये कसे मॅक्सिमम मार्क्स मिळतील हे सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. आणि दोन्ही टेस्टचा चांगला अभ्यास करायचा आहे. कारण तुम्हाला माहिती आहे आता लास्ट इयर मध्ये आहात आणि ऑनलाईन मध्ये ती म्हटलं तरी ऑफलाईन पेक्षा तुम्हाला मार्क्स स्कोअर होत आहेत चांगले. सो तुम्ही चांगला अभ्यास केला तर मॅक्सिमम मार्क्स तुम्हाला मिळतील. त्यामुळे सगळ्यांनी थोडं सिरियसली घ्या आणि चांगला अभ्यास करा. तुम्हाला वाटेल परत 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 मॅडम तेच का सांगतायत, पण आम्हाला रिटेस्ट घेण्याची वेळ येऊ देऊ नका. नुसतं आम्हाला घ्यायला लागते ह्याच्यामुळे म्हणत नाहीये, पण तुम्ही पण अभ्यास केलाच पाहिजे ना सिरियसली. आणि यावेळेस अजिबात आपण रिटेस्ट घेणार नाही आहोत. ओके. सो त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करायचा आहे. आपण ऍसिड्स बेसिस आणि नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट बघत होतो. सो त्याच्यामध्ये ऍसिड्स बेसिसचा पार्ट संपला, आपण नॉन ऍक्वियस सॉल्व्हंटचा पार्ट सुरू केला होता. आणि त्याच्यामध्ये मग आपण रिॲक्शन्स ऑफ सल्फर डायऑक्साईड बघितल्या. मग ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस ऑफ नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट्स बघितले. देन मग आपण लिक्विड अमोनियाचं ऑटो आयनायझेशन कसं होतं ते पण लास्ट वीक मध्ये पाहिलं. आणि त्याचं कंपॅरिझन विथ वॉटर, की वॉटरच्या आणि लिक्विड अमोनियाच्या बऱ्याचशा प्रॉपर्टीज कशा आहेत, सेम आहेत. राईट फ्रॉम हायड्रोजन बॉन्डिंग. जरी हायड्रोजन बॉन्डिंग त्यांच्यातली वीक आहे, म्हणजे वॉटर एवढी स्ट्रॉंग आहे का, नाही, वॉटर एवढी जरी स्ट्रॉंग नसली तरी पण हायड्रोजन बॉन्डिंग त्यांच्यामध्ये आहे. आणि त्या हायड्रोजन बॉन्डिंगमुळे तिथे काय होतंय तर म्हणजे हायड्रोजन बॉन्डिंग वीक असल्यामुळे इथे त्यांचा मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंट कसा आहे, वॉटरपेक्षा लो आहे. आणि त्यामुळे वॉटरपेक्षा लो असल्यामुळे म्हणजे आपण तो त्याची पण लिक्विड रेंज आहे, म्हणजे वॉटरच्या नंतर त्याची पण लिक्विड रेंज चांगली आहे, जेणेकरून तो आपण काय ऍज अ नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट यूज करू शकतो. सो त्यामुळे आपण हा लिक्विड अमोनिया काय करतो, बऱ्याचदा ऍज अ नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट म्हणून यूज करतो. हो. सो आपण हे त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स, फिजिकल प्रॉपर्टीज पाहिल्या होत्या. मग आता आपल्याला बघायचं आहे केमिकल रिॲक्शन्स इन लिक्विड अमोनिया. लिक्विड अमोनिया मधल्या वेगवेगळ्या केमिकल रिॲक्शन्स आहेत. त्या केमिकल रिॲक्शन्स आपल्याला बघायच्या आहेत. ओके. सो आपण सल्फर डायऑक्साईडच्या बघितल्या, आता आपल्याला लिक्विड अमोनियाच्या बघायच्या. जसं की आपण आधी पण मेन्शन केलं की लिक्विड अमोनिया आणि वॉटरच्या बऱ्याचशा प्रॉपर्टीज सारख्या आहेत. त्यामुळे मग त्यांच्या रिॲक्शन्स मध्ये काही साम्य आहे का, आता आपण वन बाय वन बघूया. सो ॲज मेन्शन्ड अबोव, ammonia, liquid ammonia has water-like properties and hence the reactions which take place in aqueous solution can occur in liquid ammonia solution. म्हणून काय काय रिॲक्शन ज्या आहेत त्या काय, ज्या आपण वॉटर मध्ये करू शकतो त्या लिक्विड अमोनिया मध्ये पण करू शकतो. सो केमिकल रिॲक्शन्स that take place in liquid ammonia are of the following types. मग कुठल्या कुठल्या टाइप्सच्या त्या केमिकल रिॲक्शन्स आहेत आता आपल्याला बघायचं. मग फर्स्ट काय आहे, प्रेसिपिटेशन रिॲक्शन. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे
ही प्रेसिपिटेशन रिॲक्शन आपण वॉटरमध्ये कशा करतो, राईट. सो तसंच आता लिक्विड अमोनियामध्ये आपल्याला बघायचं की तुम्ही ऑर्गॅनिक स्पॉटिंग करताना नेहमीच प्रेसिपिटेशन रिॲक्शन्स करता, राईट. तशाच आता आपल्याला ते बघायचं. So precipitation reactions normally involve double decomposition. The solubility of various substances in liquid ammonia and water are different, and hence many reactions which are not normally possible in water have been reported to occur in liquid ammonia solution. काय ज्या काही काही रिॲक्शन ज्या आहेत ज्या वॉटरमध्ये होत नाही त्या पॉसिबली काय होऊ शकतात तर लिक्विड अमोनियामध्ये होऊ शकतात. बिंग अ नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट त्याच्यामध्ये कॅरी आउट होऊ शकतात. सो सम ऑफ दिस रिॲक्शन्स आर डिस्कस्ड बिलो. अशा काही रिॲक्शन्स आता इथे दिलेल्या आहेत बघा. पहिली जी रिॲक्शन दिली आहे केअरफुली बघा, त्याच्या ॲरोवरती लिक्विड अमोनिया असं लिहिलेलं नाहीये तर ती काय ॲक्वियस मीडियम मध्ये KCl प्लस AgNO3 ही रिॲक्शन्स आपण लॅबमध्ये करतो ऑर्गॅनिक स्पॉटिंगच्या वेळी बऱ्याचदा जेव्हा जर सिल्वर प्रेसिपिटेट करायचं असेल तर. ओके, सो AgCl प्रेसिपिटेट होईल आणि KNO3 आपला तिथे तयार होईल. सो इन लिक्विड अमोनिया द डायरेक्शन ऑफ द रिॲक्शन इज रिव्हर्स्ड. आणि जर आपण लिक्विड अमोनियामध्ये प्रेसिपिटेशन रिॲक्शन करायची असेल तर काय होते रिव्हर्स याची काय होते ही रिॲक्शन होते. म्हणजे रिव्हर्स रिॲक्शन आपण लिक्विड अमोनियामध्ये करू शकतो. ही इथे फॉरवर्ड आहे ही इथे बॅकवर्ड पॉसिबल नाहीये. मग बॅकवर्ड आपण हे कशात करू शकतो तर लिक्विड अमोनियामध्ये करू शकतो. Similarly, a white precipitate of BaCl to produced when solutions of silver chloride and barium nitrate in liquid ammonia are brought together. मग जर सिल्वर क्लोराईड अँड बॅरियम नायट्रेटची रिॲक्शन केली तर त्यावेळेस पण आपल्याला काय बॅरियम क्लोराईड तिथे भेटतो. मग हे लाईक जेव्हा आपल्याला ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिस करायचं असेल तर ह्या बऱ्याच आपल्याला काय ह्या रिॲक्शन्स आहेत प्रेसिपिटेशन रिॲक्शन्स कामी येतात जेव्हा ग्रॅव्हिमेट्रिक मध्ये आपल्याला प्रेसिपिटेट बनवावा लागतो. So iodides and bromides get precipitated when solutions of various metal nitrates and ammonium halides in liquid ammonia are mixed together. Okay? Iodides and bromides काय करतात जनरली get precipitated. ते काय होतात precipitate होतात when solutions of various metal nitrates and ammonium हलाइड्स इन लिक्विड अमोनिया आर मिक्स्ड. मग हे नायट्रेट्स आणि हलाइड्स अमोनियम हलाइड्स जर आपण मिक्स केले लिक्विड अमोनियामध्ये तर आपल्याला व्हेरियस मेटल हलाइड्स प्रेसिपिटेटेड भेटतात. इथे ह्या रिॲक्शन दिलेल्या आहेत. सो म्हणजे हे का बघायचं आपण जर का समजा आता मला एखादी रिॲक्शन करायची त्याच्यासाठी जर मला हा SrBr2 पाहिजे स्ट्रॉन्टियम ब्रोमाइड. ओके, तर आता समजा माझ्याकडे तो नसेल लॅबमध्ये बट माझ्याकडे काय आहे स्ट्रॉन्टियम नायट्रेट आहे आणि अमोनियम ब्रोमाइड आहे. मग मी काय करू शकते हे दोन्ही वापरून रिॲक्शन करू शकते, राईट. सो त्यामुळे हे दोन्ही वापरून मी इझिली तिथे रिॲक्शन करू शकते. म्हणून ह्या रिॲक्शन आपल्याला शिकायचं का तर आपल्याकडे जर एखादा कंपाऊंड नसेल तर आपण कशापासून तो इझिली आपल्याकडे अवेलेबल गोष्टींमधून तो बनवू शकतो का. घरी जसं तुम्ही एखाद्या वेळेस विचार करता आपण लॉकडाऊन तर सगळेजण हाच विचार करायला लागतात की जरी आपल्याकडे कुठली गोष्ट नसेल तर त्याच्या अल्टरनेटिव्ह गोष्ट आपल्याला घरी मॅनेज करता येईल का असा आपण प्रत्येक वेळी विचार करतो. तसंच त्यामुळे आपल्याला काय शिकायचं आहे त्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स शिकायच्या आहेत. So in ammonium sulfide, in liquid ammonia is capable of precipitating many metal sulfides from the solution of nitrates of the metal. मेटल नायट्रेट्स आणि अमोनियम सल्फाइडच्या जर रिॲक्शन केल्या तर आपल्याला तिथे काय भेटतील मेटल सल्फाइड्स वेगवेगळे भेटतील जे की आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरता येतील. मग आता आपल्याला बघायचं की ऍसिड बेस रिॲक्शन्स इन लिक्विड अमोनिया. आपल्याला माहिती आहे ऍसिड आणि बेसची रिॲक्शन झाली
तर काय होते, काय तयार होतं तिथे ऍसिड बेस रिॲक्शन झाल्यावर? काय तयार होतं ऍसिड बेस रिॲक्शन झाल्यावर? हम्म, सांगा. काय तयार होतं ऍसिड बेस रिॲक्शन झाल्यावर? जनरली, इन जनरल विचारते मी. सॉल्ट अँड वॉटर, व्हेरी गुड. सॉल्ट प्लस वॉटर किंवा सॉल्व्हंट, जर आपण दुसरा कुठला सॉल्व्हंट यूज केलेला असेल तर तिथे सॉल्ट प्लस सॉल्व्हंट आपला काय आपल्याला मिळतो. तसंच मग इथे आपल्याला बघायचं आहे, जर आपण लिक्विड अमोनियामध्ये रिॲक्शन केल्या तर काय होऊ शकतं ते आपल्याला बघायचं. So acid base reactions in liquid ammonia, there is an interesting comparison between neutralization reactions in aqueous solution and liquid ammonia solution. जसं कदाचित वॉटरमध्ये न्यूट्रलायझेशन रिॲक्शन होतात. न्यूट्रलायझेशन म्हणजेच काय, ऍसिड प्लस बेस रिॲक्शन. तर जसं त्या वॉटरमध्ये होतात तसंच लिक्विड अमोनियामध्ये पण ह्या रिॲक्शन आपण कॅरी आउट करू शकतो. सो हायड्रोक्लोरिक ऍसिड gas dissolved in liquid ammonia gives NH4 plus Cl minus ion. जर HCl गॅस आपण जर काय केलं, डिझॉल्व केला कशामध्ये, तर HCl NH3 प्लस NH4 प्लस Cl मायनस. जर लिक्विड अमोनियामध्ये HCl गॅस आपण काय केला, डिझॉल्व केला तर काय होईल, सिमिलर रिॲक्शन्स तिथे अमोनियम आयन प्लस क्लोराइड आयन्स तयार झाले. मग सिमिलर रिॲक्शन टेक्स प्लेस इन वॉटर. वॉटरमध्ये आपण काय केलं, HCl प्लस वॉटर केलं तर तो वॉटरला काय करतो, प्रोटोनेट करतो. तसंच इथे काय केलं, अमोनियाला पण त्यांनी प्रोटोनेट केलं. सो इन aqueous solution the process of neutralization of a strong acid by a strong base involves the combination of H3O plus and OH minus. सो प्रॅक्टिकली म्हणजे तिथे काय तयार होतं, तर फॉर्म अनआयोनाइज्ड H2O. तिथे अनआयोनाइज्ड काय, H2O मॉलिक्यूल तयार होतो. सो द anion of the acid and the cation of the base remaining unchanged. मग तिथे काय म्हणजे anion आणि cation काय राहणार आहे, तर सेम राहणार आहे. सो फॉर इन्स्टन्स द न्यूट्रलायझेशन रिॲक्शन ऑफ हायड्रोक्लोरिक ऍसिड विथ पोटॅशियम हायड्रॉक्साईड. की हायड्रोक्लोरिक ऍसिड आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड जर आपण घेतलं HCl आणि KOH तर काय होतं ते आता आपण आपल्याला माहिती आहे तर तरी बघूया. सो HCl काय करेल, H2O ला प्रोटोनेट करेल आणि Cl मायनस तिथे तयार होईल. प्लस KOH काय होईल, डिसोसिएट होऊन K प्लस प्लस OH मायनस. मग हा OH मायनस आणि हा H3O प्लस रिॲक्ट होऊन काय करतील, 2H2O तयार करतील, न्यूट्रलायझेशन. A similar thing happens in case of liquid ammonia solution. मग इथे जसं न्यूट्रलायझेशन होतं तसंच न्यूट्रलायझेशन कुठे होतं, तर लिक्विड अमोनिया सोल्युशन मध्ये पण होतं. So the process of neutralization involves the combination of NH4 plus and NH2 minus ions to form unionized ammonia. For instance, the neutralization of ammonium chloride with potassium amide may be represented as. काय केलं मग, न्यूट्रलायझेशन ऑफ अमोनियम क्लोराइड. अमोनियम क्लोराइड म्हणजे काय, आपला हा NH4Cl विथ पोटॅशियम अमाइड म्हणजे KNH2. NH4Cl आणि KNH2 ची आता आपल्याला न्यूट्रलायझेशन रिॲक्शन बघायची कशामध्ये, तर लिक्विड अमोनिया सोल्युशन मध्ये. मग NH4Cl gives NH4 plus Cl minus. So KNH2 produces K plus NH2 minus. So this NH4 plus and this NH2 minus neutralizes to give 2NH3. That is neutralization of this acid and base. हा काय आपला ऍसिड आणि बेस. आपण बघितलं होतं सॉल्व्हंट सिस्टीम कन्सेप्ट मध्ये की जे काय कॅटायन्स प्रोड्यूस करतात, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दॅट सॉल्व्हंट, आणि जे काय करतात
anions प्रोड्यूस करतात कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दॅट सॉल्व्हंट. त्यांना आपण ऍसिड्स आणि बेसिस म्हणतो. म्हणून इथे NH4Cl ला काय म्हणणार ऍसिड आणि KNH2 ला काय म्हणणार बेस. So obviously the role of NH4Cl in liquid ammonia solution is same as that of HCl in aqueous solution. मग तिथे HCl ऍसिड म्हणून ऍक्ट होतो, म्हणून इथे NH4Cl पण काय होईल ऍसिड म्हणून ऍक्ट होईल. So similarly the role of KNH2 in liquid ammonia solution is the same as that of KOH in aqueous solution. मग तसंच काय की रोल कशाचा KNH2 चा काय ऍज अ बेस म्हणून, जसं KOH आहे तसंच KNH2 काय करेल ऍज अ बेस म्हणून ऍक्ट होईल. So thus NH4Cl may be regarded as a strong acid and KNH2 as a strong base. म्हणून NH4Cl ला लिक्विड अमोनिया मध्ये काय म्हणतो तर स्ट्रॉंग ऍसिड म्हणतो आणि KNH2 ला काय म्हणतो तर स्ट्रॉंग बेस. So they are termed as a amino acids and amino bases. बघा ते अमिनो नाहीये बरं का, अमोनो आहे. स्पेलिंग आणि प्रोनाउन्सिएशन लक्षात ठेवा त्याचं. They are called as a amino acids and amino bases. एखाद्या वेळेस मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स मध्ये येऊ शकतो. In liquid ammonia solution, if we do the neutralization reaction of NH4Cl and KNH2, then the NH4Cl and KNH2 are called as amino acids, amino acids, hard acids, soft acids. असं काही काही ऑप्शन्स देऊ शकतात. सो तुम्हाला त्यावेळी लक्षात ठेवायचं आहे amino acids. Okay. So some typical reactions of amino acids and amino bases are given below. मग आता आपल्याला amino acids आणि amino basesच्या काही रिॲक्शन्स बघायच्या आहेत. So generally amino acid आपण कशाला म्हणले NH4Cl किंवा NH4+ जो आहे त्याला काय म्हटलंय amino acid आणि amino base कशाला म्हटलंय तर NH2- KNH2 or NH2- ला काय म्हणलं आपण amino base. सो आता आपल्याला त्याच्या रिॲक्शन्स बघायच्या आहेत. So reactions of amino acids. Amino acid is a substance which in liquid ammonia furnishes NH4+ ion. जो काय करतो लिक्विड अमोनिया मध्ये NH4+ ion देतो त्याला काय म्हणतो आपण amino acid. So the following reactions shows their behavior similar to that of aqua acids. मग ते काय की खाली ज्या रिॲक्शन दाखवल्या आहेत त्याच्यावरनं त्यांचं aqueous acid सारखं बिहेवियर काय होतं कन्फर्म होतं. फर्स्ट काय मग न्यूट्रलायझेशन आताच आपण बघितलं. सेकंड रिॲक्शन काय रिप्लेसमेंट ऑफ प्रोटॉन्स बाय रिएक्टिव्ह मेटल्स. प्रोटॉन्सची काय करायची रिप्लेसमेंट करायची कशी तर रिएक्टिव्ह मेटल. जसं तुम्हाला माहिती आहे की HCl ची जर मेटल सोबत रिॲक्शन केली तर H2 काय होतो तिथे प्रोड्यूस होतो, तसंच इथे पण होणार आहे. Acids give out hydrogen with metals in aqueous solutions. So likewise, the solution of ammonium salts in liquid ammonia react with alkali and other metals to give hydrogen. Okay, so Na plus NH4 plus gives liquid ammonia in presence of in the liquid ammonia. ही रिॲक्शन कशात करतोय आपण लिक्विड अमोनिया मध्ये. मग हा काय होईल Na plus NH3 plus half H2. ओके, सो अगेन देन कोबाल्टचं पण काय होईल कोबाल्ट नायट्रेट तयार होईल अमोनिया आणि इथे NH2. सो दिस इज अनालॉगस टू द रिॲक्शन की इथं काही लिहिलं नाहीये. ओके, ह्या ॲरोवरती काही लिहिलं नाही ॲरोवरती म्हणजे काय ते कशातले आहेत तर कशातल्या रिॲक्शन्स असणार आहेत ऍक्टिव्ह. ओके, फक्त किंवा एखाद्या वेळेस इथं मेन्शन केलेलं. आता नेक्स्ट इथे बघा हेन्स इन लिक्विड अमोनिया इथे एकदाच काय केलंय मेन्शन केलंय इन लिक्विड अमोनिया आणि इथे पण अमोनिया लिहिलेले त्यामुळे इथे ॲरोवरती लिहिलेलं नाही. बट इथे जर लिहिलं नसेल तर इथे आपण लिहायचे ॲरोवरती आणि इथे ॲरोवरती नाही म्हणजे ही रिॲक्शन कशात आहे तर ऍक्वियस सोल्युशन मधली आहे. सो ही ऍक्वियस सोल्युशन मधली रिॲक्शन दाखवली आहे. CO plus H2SO4 gives COSO4 plus H2.
So ammonium salts decolorize blue solution of alkali metals in liquid ammonia. म्हणून काय करतात, अमोनियम सॉल्ट इथे काय करतात, डिकलरायझेस ब्लू सोल्युशन ऑफ अल्कली मेटल्स इन लिक्विड अमोनिया. कारण का तर ते ऑक्सिडाइज होत आहेत, राईट. तो ऑक्सिडेशन झाल्यामुळे त्यांचे कलर पण काय होतील, चेंज होतील. कारण इलेक्ट्रॉन्स चेंज झाले त्यामुळे तुम्हाला माहिती कलर जो आहे तो कलर कशामुळे असतो तर अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्समुळे. तर ते अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्सच नाही राहिले तर त्यांच्यातला कलर राहील का, नाही. सो त्यामुळे तिथे कलर चेंज आपल्याला दिसेल. देन प्रोटोलिसिस. प्रोटोलिसिस म्हणजे काय, आता तसं आपल्या नावावरनं थोडासा अंदाज येतोच की प्रोटोलिसिस म्हणजे काय असणार आहे, मोस्टली ऍडिशन ऑफ प्रोटॉन किंवा प्रोटॉनची काहीतरी देवघेव असेल. तो आता आपण काय एक्झॅक्टली ते बघूया. सर्टन कंपाऊंड्स लाईक युरिया, ऍसिटामाइड अँड सल्फामाइड एक्सेट्रा विच आर कॅपेबल ऑफ डोनेटिंग प्रोटॉन्स टू वॉटर. हे काय करू शकतात, वॉटरला प्रोटॉन देऊ शकतात. कॅन रेडी अंडरगो प्रोटोलिसिस इन लिक्विड अमोनिया. तर हे काय लिक्विड अमोनिया मध्ये पण काय करतात, ते प्रोटॉन डोनेट करतात. कोणाला मग डोनेट करतात, जसं वॉटरला डोनेट करतात तसंच ते लिक्विड अमोनियाला पण काय करतात, प्रोटॉन्स डोनेट करतात. सो हेन्स ऑर्गॅनिक अमाइड्स ऍक्ट ॲज ऍसिड इन लिक्विड अमोनिया. सो म्हणून हे सगळे काय करतात, तर ह्या अमोनियाला H+ देतात. सो त्यामुळे हे सगळे काय की ॲज अ ऍसिड्स म्हणून बिहेव करतात. सिमिलरली सल्फामिक ऍसिड बिहेव्स ॲज अ डायबेसिक ऍसिड इन लिक्विड अमोनिया. तसंच हा सल्फामिक ऍसिड आहे, हा पण काय करतो, तर हे जे आहे एच, याचा हा एच काय करतो, ह्याला NH3 ला देतो. म्हणून ह्याला पण आपण काय कन्सिडर करतो, तर ऍसिड कन्सिडर करतो. आपण सॉल्व्हंट सिस्टीम कन्सेप्ट पाहिली आहे, त्यामुळेच तेवढ्यासाठीच मी सॉल्व्हंट सिस्टीम कन्सेप्ट तुमच्या सिलेबस मध्ये नाही तरी पण घेतली. कारण का तर जेव्हा आपण ऍसिड बेस शिकतोय तेव्हा आपल्याला सॉल्व्हंट सिस्टीम कन्सेप्ट माहित असणं आवश्यक आहे. However, it acts as a monobasic acid in aqueous solution. This is because NH2 group cannot donate a proton to water. तर इथे काय करू शकत नाही, हा NH2 जो आहे तो वॉटरला प्रोटॉन देऊ शकत नाही. त्यामुळे इथे काय हा मोनोबेसिक, आपण काय किती प्रोटॉन देतो त्याच्यावर त्याला म्हणतो, म्हणून इथे त्याला काय म्हणणार आहे, मोनोबेसिक ऍसिड. देन आता रिएक्शन्स ऑफ अमोनोबेसिस आपल्याला बघायचे. ओके. So ammonobase is a substance which in liquid ammonia furnishes NH2 ion. Consequently, amides NH2, imides NH, nitrides triple bond N behave as a basis in liquid ammonia as shown below. मग हे सगळे काय आता रिएक्शन्स ऑफ अमोनो बेसिस आपल्याला बघायचे. आता हे खाली जे लिहिलंय लेफ्ट आणि राईट ते केअरफुली बघा. ते सगळं दिसताना काय सारखं सारखंच दिसेल, बट कुठे सिंगल बॉन्ड आहे, कुठे डबल बॉन्ड आहे, कुठे ट्रिपल बॉन्ड आहे, हे व्यवस्थित बघायचं आहे. तर आता इथे काय हा NH2 आणि हा NH3. ओके. सो ह्या NH3 वर कुठला चार्ज आहे का, नाही. त्याच्यावर चार्ज आहे का, नाही. सो हा काय करणार आहे, एक NH3 चा प्रोटॉन कुठे जाणार आहे, याच्याकडे जाणार आहे. म्हणून हा काय होणार आहे NH3+ आणि हा काय होणार आहे NH2-. ह्याने काय केला, एक प्रोटॉन ऍक्सेप्ट केला म्हणून हा काय होईल बेस. तो इथे का हा काय झाला बेस. मग हा प्रोटॉन ह्याने काय केला ऍक्सेप्ट केला. तसंच इथे पण बघा, आता ह्या NH3 चा एक प्रोटॉन कोणी ऍक्सेप्ट केला ह्यानी, म्हणून हा काय झाला NH2+ आणि हा काय झाला NH2-, कारण याच्यातला एक प्रोटॉन गेला. मग परत हा ट्रिपल बॉन्ड N NH3. मग परत हा NH3 चा एक प्रोटॉन जो आहे तो कुठे गेला, इकडे गेला. सो हा काय झाला NH+ NH2-. ओके. सिन्स इन ऑल अबो रिएक्शन्स द NH2 ion रिलीज झालाय का रिलीज, येस. So amide, imide and nitride all behaves as ammono basis. आपण सॉल्व्हंट सिस्टीम जशी सिस्टीम कन्सेप्ट मध्ये पाहिलं की जर एखादा कंपाऊंड जर कॅरेक्टरिस्टिक्स अनायन ऑफ दॅट सॉल्व्हंट प्रोड्यूस करत असेल तर आपण त्याला काय म्हणतो,
बेस. त्यामुळे इथं आपण ह्या सगळ्यांना काय म्हणणार? बेस. का तर ते काय प्रोड्यूस करताय? कॅरेक्टरिस्टिक्स anion of that solvent. So म्हणून आपण ह्याला काय म्हणणार आहे? बेस. Several species that are considered as a strong bases in water behave as a weak basis in liquid ammonia. Extremely strong bases such as H minus and O2 minus are level to NH2 minus in liquid ammonia. तर आता जी परत ऍसिड्स आणि बेसिसची जी स्ट्रॉंगनेसची कन्सेप्ट आहे ती जशी वॉटरमध्ये असेल तशीच लिक्विड अमोनियामध्ये असेलच असं नाही. तर काही जे स्ट्रॉंग ऍसिड्स आहेत वॉटरमध्ये ते लिक्विड अमोनियामध्ये काय होतात? वीक म्हणून ऍक्ट होतात. सो एक्स्ट्रीमली स्ट्रॉंग बेसिस कोणते? हायड्राइड आणि O2 मायनस आर लेवल टू NH2 मायनस इन लिक्विड अमोनिया. हे जरी खूप स्ट्रॉंग बेसिस असले तरी पण लिक्विड अमोनिया सोल्युशन मध्ये ते काय NH2 सारखेच त्यांची जी स्ट्रेंथ आहे ती होते. सो त्याच्या ह्या रिॲक्शन दिलेल्या आहेत. So since alkaline earth amides and lithium and sodium amides have very low solubility, potassium amide KNH2, which is much more soluble, is usually employed as an ammono base. तर काय म्हणतो आपण? अमोनो बेस म्हणतो. का म्हणतो? तर ते काय करतात मग? NH2 प्रोड्यूस करतात. म्हणून आपण त्यांना काय म्हणतो? अमोनो बेस. सो द सॉल्ट ऑफ metal in liquid ammonia are precipitated as amides, imides and nitrites by the addition of KNH2. KNH चे ऍडिशन करून आपण काय करू शकतो? वेगवेगळे सॉल्ट्स तिथं प्रेसिपिटेट करू शकतो. मेटल अमाइड्स आपण तिथे काय करू शकतो? प्रेसिपिटेट करू शकतो. अमाइड्स, इमाइड्स आणि नायट्राइट्स. त्याच्या रिॲक्शन तिथे खाली दिलेल्या आहेत. मग सिल्वर नायट्रेट प्लस KNH2 gives silver amide, so lead iodide, and KNH2 gives lead imide, and bismuth iodide plus KNH2 gives bismuth nitride. Okay. So now the next reactions are amphoterism. Amphoterism म्हणजे तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी आपण याच्या बऱ्याचशा रिॲक्शन्स बघितलेल्या आहेत. तरी पण आपण हे बघूया लिक्विड अमोनियामध्ये ह्या सगळ्या रिॲक्शन्स कशा होतात. A compound that dissolves both in acids and bases is said to be amphoteric in character. जो ऍसिड आणि बेस दोन्ही मध्ये काय होतो? डिझॉल्व होतो. त्याला काय म्हणतो? ऍक्ट होऊ शकतो. त्याला काय म्हणतो आपण? amphoteric in nature. So in aqueous medium, zinc and aluminum hydroxides are amphoteric. In liquid ammonia, zinc amide shows amphoteric behavior. जर आपण बघितले आहे रिॲक्शन्स इन aqueous सोल्युशन झिंक आणि अल्युमिनियम हायड्रॉक्साईडचा आपण ऑलरेडी बघितले आहे. ते काय की ऍज अ ऍसिड किंवा बेस दोन्ही ऍक्ट होऊ शकतात डिपेंडिंग ऑन द अनदर रिॲक्टंट. सो बट लिक्विड अमोनियामध्ये फक्त झिंक अमाइडच काय करू शकतात? अम्फोटेरिक बिहेवियर दाखवू शकतात. अल्युमिनियम दाखवू शकत नाही. सो इथे त्याच्या रिॲक्शन दिलेल्या आहेत. आता इथे झिंक हायड्रॉक्साईड प्लस HCl. आता ऑब्विसली इथे HCl काय आपला ऍसिड. सो इट फॉर्म्स ZnCl2 प्लस वॉटर. देन इथे ZnNH2 प्लस NH4Cl. आता हा इथे काय? ऍसिड. ओके, म्हणजे हा काय इथे? बेस. ZnCl2 प्लस NH3. मग आता इथे हा काय आहे? बेस. हा मग काय असणार आहे? ऍसिड. सो इट फॉर्म्स सॉल्ट प्लस वॉटर. मग इथे परत आपला हा NH2 काय? बेस. मग हा काय ऍक्ट होईल? ऍसिड. म्हणजे इथे हा बेस होता, इथे हा काय? ऍसिड. सो इट कॅन बी amphoteric in nature. Zinc amide shows amphoteric behavior in liquid ammonia solution. Then next reaction is a ammonolysis. आता ammonolysis म्हणजे काय आपल्याला बघायचंय. So ammonolysis in liquid ammonia is similar to hydrolysis in aqueous medium.
अमोनोलिसिस इन लिक्विड अमोनिया जर आपण पाहिलं तर ते कशाशी सिमिलर आहे तर हायड्रोलिसिस इन ॲक्वियस मीडियम. जसं आपण हायड्रोलिसिस करतो ॲक्वियस मीडियम मध्ये तसंच हे काय अमोनोलिसिस इन लिक्विड अमोनिया सोल्युशन. So just as in hydrolysis, the concentration of H plus or OH minus ions increases due to interaction of cations or anions of a salt with H plus or OH minus ions furnished by autoionization of H2O. In ammonolysis, the concentration of either NH4 plus or NH2 minus ions increases due to the interaction of cations or anions of a salt with NH4 plus or NH2 minus furnished by autoionization of NH3. जसं आपण लिक्विड सोल्युशन मध्ये हायड्रोलिसिस करतो तेव्हा ते आयदर काय असतं की ऍसिड कॅटलाइज्ड किंवा बेस कॅटलाइज्ड. तसंच मग अमोनिया मध्ये पण काय आयदर इट कॅन बी ऍसिड कॅटलाइज्ड. ऍसिड कॅटलाइज्ड काय म्हणजे NH4 प्लस आणि बेस कॅटलाइज्ड म्हणजे काय असणार आहे NH2 प्लस. So consider the hydrolysis of CaSO4 and ammonolysis of S3 chloride. So आता इथे दिले बघा. फर्स्ट काय तर हायड्रोलिसिस ऑफ कॉपर सल्फेट. तर कॉपर सल्फेटचं हायड्रोलिसिस आता आपण इथे बघूया. कॉपर सल्फेटचं वॉटर मध्ये काय होईल Cu2 प्लस आणि SO4 2 मायनस प्लस मग इथे काय होईल वॉटरचे H3O प्लस प्लस OH मायनस. मग हा परत काय Cu2 प्लस आणि मग हे OH मायनस रिॲक्ट होऊन तिथे काय तयार होईल कॉपर हायड्रॉक्साईड. मग दोन्ही साईडचे आपण कॉमन टर्म काय करतो कॅन्सल करतो. Cu2 plus will get cancelled. 2OH will get cancelled. Then 2 plus 2 4H2O. So CuSO4 plus 4H2O it gives Cu2 plus Cu2 plus cancel झाला. So CuOH2 plus SO4 2 minus plus 2H3O plus हे काय झालं कॉपर सल्फेटच्या हायड्रोलिसिसची ही जी फायनल आपली रिॲक्शन आहे ती कॉपर हायड्रॉक्साईड प्लस SO4 प्लस H3O प्लस. मग तसंच आपल्याला काय करायचंय अमोनोलिसिस ऑफ टीन क्लोराईड बघायचंय. टीन क्लोराईडचं अमोनोलिसिस कसं होते मग बघूया. मग टीन क्लोराईडचं डिसोसिएशन कसं होईल टीन 4 प्लस प्लस 4Cl मायनस. मग अमोनियाचं पण डिसोसिएशन कसं होईल NH4 प्लस अँड NH2 मायनस. मग हे SN4 प्लस आणि हे NH2 मायनस रिॲक्ट होऊन काय करतील NH2 SnNH2 एकल 4 टाइम्स. ओके सो मग आता फायनल रिॲक्शन काय असेल दोन्ही साईडच्या कॉमन टर्म काय करायच्या कॅन्सल आउट करायच्या. सो 4 प्लस कॅन्सल. ओके 4NH2 कॅन्सल. मग काय राहिलं 3 क्लोराईड प्लस 8NH3 देन 3 अमाइड plus 4NH4 plus 4Cl minus. So in ammonolysis, the atom or ion from the compound undergoing ammonolysis is replaced by NH2. की ज्याचं अमोनोलिसिस आपण करतो तेव्हा जो काही त्याच्यामध्ये anion असेल तो आपण कशाने रिप्लेस करतोय तर आयदर NH2 नी or डबल बॉन्ड NH किंवा ट्रिपल बॉन्ड N. So for example, in excess of liquid ammonia, the ammonolysis of titanium chloride takes place in steps. जसं आपण हे वरती बघितलं टीनचं तसं हे टायटॅनियम क्लोराईडचं पण होऊ शकतं. की प्रत्येक वेळेस काय होणार आहे एक क्लोराईड काय होणार आहे NH2 ने रिप्लेस होणार. प्रत्येक वेळेस एक क्लोराईड NH2 ने काय होणार आहे रिप्लेस होणार आहे. सो ह्याला काय म्हणतो आपण अमोनोलिसिस रिॲक्शन्स. So in the case of organic halides which undergo slow ammonolysis at the boiling point of liquid ammonia, mixtures of primary, secondary and tertiary amines are formed. Primary, secondary आणि tertiary amines mixture इथे काय झाले form झाले. Okay. So RX plus 2NH3 gives RNH2 plus 4 NH4X. काय होणार आहे इथं NH4 आणि X. So again
RX RNH2NH3 ते काय होणार आहे, मग प्रायमरी सेकंडरी आणि तिथे टर्शरी अमाइन्स काय होणार आहे, तयार होणार आहे. सो अल्कली metal hydrides and oxides also undergo ammonolysis to give amide. जर आपण अल्कली मेटल हायड्राइड किंवा ऑक्साइड जर बघितले तर त्यांचं पण अमोनोलिसिस रिएक्शन होतात. सो इथे बघा NaH plus NH3 gives NaNH2 plus H2, then Na2O plus 2NH3 gives 2 NaNH2 plus H2O. या काय तर त्याच्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला अमोनोलिसिस झालेलं दिसून येतं. आता आपल्याला बघायचं की अमोनोनेशन अँड फॉर्मेशन ऑफ अमोनोनिएट्स ह्या थोड्याशा वेगळ्या टर्म आहेत आणि मी हे मुद्दामून काय की जे रेफरन्स बुक्स आहेत घेतलेले आहेत जेणेकरून सगळ्या ज्या डीप रिॲक्शन्स आहेत तुम्हाला माहिती व्हाव्या, जेणेकरून वेगवेगळ्या तुम्हाला केमिस्ट्री एंट्रन्स So ammononation म्हणजे काय, मग ammonia is used as a solvent. Molecule are attached to the solute special molecule by a chemical bond. म्हणजे जसं सॉल्वेशन, जसं काय होतं वॉटरमध्ये सॉल्वेशन होतं तसंच अमोनियामध्ये पण सॉल्वेशन होतं आणि मग अमोनिया मॉलिक्युल्स काय होतात की अटॅच होतात एखाद्या सोल्यूट स्पीसीजला. मग ते आयदर केटायन असेल, एनायन असेल किंवा न्यूट्रल मॉलिक्यूल असेल. So the products of solvation are called solvates, and in case of ammononation they are known as ammoniates. आणि जसं मग सॉल्वेशनच्या प्रोडक्ट्सला सॉल्वेट्स म्हणतात, तसंच मग जर अमोनोनेशन केलं तर त्याला काय म्हणतो आपण, अमोनोनिएट्स. सो अमोनोनेशन आणि अमोनोनिएट्स ही टर्म तुम्हाला लक्षात राहिली पाहिजे. एखाद्या वेळेस MCQ मध्ये विचारू शकतात की अमोनोनिएट्स कशाला म्हणायचं किंवा अमोनोनेशन कशाला म्हणायचं. So solvation in water is called hydration and the products are known as hydrates. Formation of a typical ammoniates is shown below. Typical हे जे अमोनिएट्स आहेत ते कसे बनवले जाऊ शकतात ते इथे रिॲक्शन्स दिलेले आहेत. मग SO3 plus NH3 gives SO3 NH3. ओके, SiF4 plus NH3 gives SiF4 NH3. म्हणजे काय आहे, फक्त ऍडप्ट्स तयार होत आहेत. BF3NH3 gives BF3NH3 ऍडप्ट. देन कॉम्प्लेक्स फॉर्मेशन रिॲक्शन. मग पुढची रिॲक्शन्स काय आहे तर इन अमोनिया कॉम्प्लेक्स फॉर्मेशन. जसं आपण बघितलं की वॉटरमध्ये काय बऱ्याच कॉम्प्लेक्स रिॲक्शन्स कॅरी आउट होतात, तसंच अमोनियामध्ये पण मग होतील. सेव्हरल कॉम्प्लेक्स फॉर्मेशन रिॲक्शन्स इन लिक्विड अमोनिया आर known. So these are similar reactions occurring in aqueous system. जसं वॉटरमध्ये होतात तसंच त्या अमोनिया सॉल्व्हेंटमध्ये पण होतात. The following reactions are given for illustration. मग इथे खाली रिॲक्शन्स दिलेल्या आहेत. Aqueous system. So zinc nitrate plus 2 NaOH gives zinc hydroxide plus NaNO3. तर हा काय झाला, इनसोल्युबल झिंक हायड्रॉक्साइड प्रेसिपिटेट झाला. मग हा परत काय, जर आपण NaOH ची रिॲक्शन केली तर तिथे सोल्युबल हायड्रॉक्सो कॉम्प्लेक्स तिथे तयार होतो. अमोनिया सोल्युशन मध्ये पहिल्यांदा काय केलं, झिंक नायट्रेट प्लस KNH2 ची रिॲक्शन केली तर झिंक अमाइड हा इनसोल्युबल तयार झाला आणि परत हा सोल्युबल अमाइड कॉम्प्लेक्स तिथे काय झाला तयार झाला. म्हणजे जसं वॉटरमध्ये रिॲक्शन्स होतात कॉम्प्लेक्स फॉर्मेशनच्या, तशाच काय झाल्या इथे पण झाल्या. जे So similarly, many metal amides, imides and nitrites dissolve in solution of potassium amide in liquid ammonia forming soluble amide complexes. मग त्याच्यात बरेचसे अमाइड कॉम्प्लेक्सेस तिथं आपण वेगवेगळे मेटल अमाइड्स किंवा हॅलाइड्स घेऊन तिथे तयार करू शकतो. त्याचे एक्झाम्पल्स दिलेले
आहेत. मग नेक्स्ट रिॲक्शन्स ज्या आहेत त्या कुठल्या, रिडक्शन रिॲक्शन्स. ओके, रिडक्शन रिॲक्शन्स मध्ये मग काय आपण बघूया की लिक्विड अमोनिया सर्व्स ॲज अन एक्सलंट मीडियम फॉर रिडक्शन रिॲक्शन्स इन्व्हॉल्विंग इनऑर्गॅनिक स्पीसीज, की तिथे काय करू शकतात, चांगले रिडक्शन्स करू शकतात. So for instance, alkali metal dissolved in liquid ammonia giving blue colored solution which are strong reducing agents. They can readily supply electrons for the reduction process. मग ते काय करू शकतात की अल्कली मेटल जे आपण लिक्विड अमोनिया मध्ये डिझॉल्व्ह केले तर ते काय करतात, ब्लू कलर देतात आणि ते काय तर स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट्स आहेत. सो ते इझिली काय करू शकतात, इलेक्ट्रॉन्स देऊ शकतात रिड्यूस करण्यासाठी. So sodium metal in liquid ammonia, for instance, reduces to Cu I to Cu. Okay. So इथे काय करतो हा सोडियम मेटल कॉपरला काय करतो, रिड्यूस करतो. सो इट फॉर्म्स Cu plus NaI in ammonia solution. Okay. So some alkali metals act as a reducing agent in ammonia solution. Then oxidation reaction. मग जसं वॉटर मध्ये ऑक्सिडेशन रिॲक्शन होतात तसंच अमोनिया सोल्युशन मध्ये पण ऑक्सिडेशन रिॲक्शन्स होऊ शकतात, की जे जनरली एक्झाम्पल आहे ते आपलं KNO4. KMNO4 मध्ये Mn ची ऑक्सिडेशन स्टेट किती असते, 7. ओके. So the oxidizing action of various oxidizing agents is weaker in liquid ammonia than in aqueous solution. ती weak आहे but आहे. So for instance, nitric acid in liquid ammonia does not act as a strong oxidizing agent. की जर आपण बघितलं की aqueous solution मध्ये NO3 पण काय करतो, ॲज ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून ऍक्ट होतो, पण तेच तो लिक्विड अमोनिया सोल्युशन मध्ये ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून ऍक्ट होत नाही. सिमिलरली KMNO4 in liquid ammonia solution act as a very weak ऑक्सिडायझिंग एजंट. तसंच KMNO4 हा काय वॉटर मध्ये स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे, बट लिक्विड अमोनिया मध्ये तो काय वीक ऑक्सिडायझिंग एजंट आहे. So KMNO4 is reduced by a solution of potassium in liquid ammonia to K2MnO4 and finally MnO. MnO म्हणजे बघा काय असणार आहे, ऑक्सिडेशन स्टेट +2, म्हणजे +7 टू किती झाली, +2, म्हणजे ह्याचं रिडक्शन झालं, म्हणजे ह्यानी कोणाचं काय केलंय, थोडंच तरी ऑक्सिडेशन केलंय, राईट. सो KNH3 plus 6NH2 gives K2MnO4 plus 4NH3 plus N2. Then K2MnO4 gives 4K plus NH3 gives MnO, KNH2 and KOH. म्हणजे प्रत्येक वेळी हा काय करतोय बघा, K इथे Kचं काय होतंय, ऑक्सिडेशन होतंय प्रत्येक वेळेस. ओके, त्यामुळे हा काय होतो, ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून ऍक्ट होतो, बट नॉट ऍज अ इन वॉटर. वॉटर मध्ये तो काय स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे, अमोनिया मध्ये तो काय तर वीक ऑक्सिडायझिंग एजंट आहे. ओके. देन सोल्युबिलिटी. तर सोल्युबिलिटी जर आपण बघितली तर बरेचसे इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स, काही ऑर्गॅनिक कंपाऊंड्स हे काय त्याच्यामध्ये सोल्युबल आहेत. So solubility of substances in liquid ammonia, as expected, it's very low dielectric constant. Liquid ammonia is a poor solvent for anionic substances. हे आपण ऑलरेडी पाहिले, म्हणून जे कोव्हॅलंट कंपाऊंड असतील मेनली ते काय होतील, इझिली सोल्युबल होतील. So among inorganic compounds, nitrates, thiocyanate, perchlorates, and most of the cyanides are soluble in liquid ammonia. हे सगळे काय आहेत, तर लिक्विड अमोनिया मध्ये सोल्युबल आहेत. तर ऑक्साइड्स, हायड्रॉक्साइड्स, कार्बोनेट्स, फॉस्फेट्स, सल्फेट्स अँड मोस्ट ऑफ द सल्फाइड्स आर इनसोल्युबल. तर हे बाकीचे ऑक्साइड्स, हायड्रॉक्साइड्स, सल्फेट्स काय सोल्युबल नाहीये. देन
most of the iodides are and bromides are less soluble, but fluorides and chlorides are insoluble. Okay, so काही soluble आहेत, काही नाही आहेत. तसंच amongst organic compounds, halogen, alcohol, ketones, ester, simple ether, phenol and its derivatives are soluble. Then aromatic hydrocarbons are sparingly soluble and alkanes are insoluble. Alkane soluble नाही आहेत कारण then alkenes and alkynes are slightly soluble. तर तेच alkenes आणि alkynes काय slightly soluble आहेत. So amongst the elements like metals like magnesium, aluminium, zinc, calcium, lanthanum, cerium, manganese, etc. have low solubilities in liquid ammonia. मग जर मेटल्स बघितले तर ह्यांची काय आहे, या सगळ्या मेटलची लो सोल्युबिलिटी आहे. तसंच अल्कली अँड अल्कलाइन अर्थ मेटल काय आहेत, मग ते हायली सोल्युबल आहेत कारण ते हायली रिॲक्टिव्ह आहेत. सो the non-metals like sulfur, phosphorus, iodine are insoluble and they react with the solvent. ते कसे आहेत, non-soluble आहेत. Okay, the solutions of अल्कली मेटल्स इन लिक्विड अमोनिया. आताच आपण बघितलं की ते काय ॲज अ ऑक्सिडायझिंग रिड्युसिंग एजंट म्हणून पण ऍक्ट होऊ शकतात. सो द ॲबिलिटी टू डिझॉल्व अल्कली मेटल्स इज वन ऑफ द स्ट्रायकिंग फीचर ऑफ लिक्विड अमोनिया ॲज अ solvent. So the alkali metal solutions in liquid ammonia are blue in color and the blue solution is characterized by the blue solution मग आपण कशाने characterize करू शकतो तर its color which is independent of the metal involved. म्हणजे कुठलाही मेटल असला तरी पण तो काय देणार आहे, ब्लू सोल्युशन देणार आहे. इट्स डेन्सिटी विच इज सिमिलर टू दॅट ऑफ प्युअर लिक्विड अमोनिया. आणि जरी आपण त्याच्यामध्ये ते ऍड केले तरी पण त्याची डेन्सिटी काय राहते, अमोनिया सारखीच राहते. इट्स कंडक्टिव्हिटी विच इज इन द रेंज ऑफ कंडक्टिव्हिटीज ऑफ इलेक्ट्रोलाइट डिझॉल्व इन लिक्विड अमोनिया. मग ते जर आपण कुठलाही इलेक्ट्रोलाइट जर अमोनिया सोल्युशन मध्ये डिझॉल्व केल्यावर त्याची जशी कंडक्टिव्हिटी असणार आहे तशीच कंडक्टिव्हिटी जर आपण अल्कली मेटल्स डिझॉल्व केली तर त्याची असणार आहे. देन इट्स पॅरामॅग्नेटिझम. पॅरामॅग्नेटिझम तुम्हाला माहिती आहे की नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. So the alkali metal solution dissociates to form alkali metal cations and ammoniated electrons. हे तिथे काय करतात, तयार करतात आणि त्याच्यामुळे त्याला काय येतो, ब्लू कलर येतो. सो इथे दाखवले बघ, अमोनिएटेड इलेक्ट्रॉन्स म्हणजे काय, आपण असं दाखवतो ENH3 plus Fe2O3 gives NH2 half NH2 plus X minus 1 NH3 असं हा दाखवतो. हे थोडंसं आपल्याला डिस्कस करायला वेळ लागेल. सो आजचा आपला वेळ संपलेला आहे, त्यामुळे रिमेनिंग पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करूया. नेक्स्ट वीकमध्ये काय होते बघूया, नाहीतर कधीतरी एकदा एवढा थोडासा पार्ट राहिलाय तेवढा आपण कंप्लीट करूया. ओके, सो डोंट लीव द क्लास. नेक्स्ट टीचर विल जॉइन विदिन सम टाइम. Thank you all of you.